पुराय देशाबरोबर राज्यांतूय गोकुळ अष्टमी मनयली। कृष्णाच्या जन्माची परब म्हणून जन्माष्टमी मनयतात। या वेळार भक्तांनी देवळांत दर्शना खातीर गर्दी केली। ज्याचे खातीर द्वापर युग जो आसा तन्मध्ये कृष्णाचो जन्म जाल्लो आसा आनी द्वापर युगाचे जे कीर्ती वाडली ते कृष्ण परमात्मा खातीर वाडली आनी जे अधर्म जाल्लो कंसा खातीर आनी ताजें निरसन करपाक जातक कंसवधार्थाय भूभारो थारणायचें म्हणून सांगिल्लें आसा। कंसाचो वध करून जे भुमीचेर पाप जें आसा तें अति वजन म्हणून सांगिल्लें आसा पापाचें, ते संपूर्ण परिहारा खातीर ते कृष्ण परमात्मान ह्या भुमीचेर जन्म घेतलो आनी तशेंच त्या वेळा पासून म्हणजे ताचो जन्म रात्री काल अष्टमी तिथी आनी अष्टैश्वर्य अष्टम गर्भ आनी आठवो अवतार अशे तरेचे हातून तो कृष्ण रोहिणी नक्षत्र अशे शुभ मुहूर्ताचेर रात्री 12 वाजता श्री कृष्णाचो जन्म जाल्लो आसा आनी त्या वेळा पासून कृष्ण जन्म सगळे मनयतात। आनी दुसरे दिसा दही हंडा म्हणजे तो कारागृहांतल्यान ताका नंदाच्या घरी व्हेलो आनी त्या दिसा पासून थंय नंदोत्सव मनयतात। अशे तरेचे श्री कृष्ण परमात्माचें महात्म्य आसा। वेरे रईश मांगूस हांगासरय पद्मनाभ शिष्य संप्रदायान अष्टमी निमतान रॅली काडली। पळयात अष्टमीची खिणा चित्रां। आयडेक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। गोकुळाष्टमी म्हणजे गोपाळकाला, दही हंडी अशा अनेक विविध आनंदोत्सवाच्या कार्यक्रमाने भरगच्च असे हे 2 दिवस आहे। आज आमचा संत समाज नेरूळ किरणच्या वतीने आम्ही हिंदू जनजागृती म्हणजे हिंदू उत्सव सण समाज सोहळे जे काही आहे हे आनंद देणारे असे सोहळे आहेत आणि ह्याच्या जागृतीसाठी आम्ही संत समाजाप्रित्यर्थ एक मिरवणूक काढलेली आहे। श्रीकृष्ण राधाकृष्ण ह्या वेशात मुलं इथं उभी आहेत, सहभागी झालेले आहे या कार्यक्रमात। तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आनंद साजरा करावा। दीतपापुरते आणि आज अष्टमी गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं आज या बाळगोपाळ श्रीकृष्ण आणि राधाच्या भूमिकेत वेशभूषेत हा कार्यक्रमाचा सोहळा आयोजित केलेला आहे। आज आम्ही मोठ्या संख्येने ही मिरवणूक नेरूळहून नेरूळच्या मार्गामध्ये ते वेरेपर्यंत तसेच परभणी मार्गामध्ये सावळ्यामध्ये तसेच आमच्या मानसे पिळणमध्ये आणि मग नंतर महिन्या ह्या गावातून ही निघणार आहे आणि याची सांगता परत नेरूळ दांडा मायमा दांडावाड्या इथून परत या ठिकाणी ती येणार आहे।